नमस्कार. आज अश्विन शुक्ल तृतीया शक 1941 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे शहर मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडेच, केळकरांना पुन्हा उमेदवारी. विधानसभा निवडणुकीत 220 ते 240 जागा मिळण्याचा एकनाथ शिंदे यांना विश्वास. आणि समूह विकास योजनेत त्रुटी असल्यास दूर करण्याची पालकमंत्र्यांची तयारी. आम्हाला फेसबुक आणि यूट्यूबवर फॉलो करायला विसरू नका. तर पाहूया ठळक घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणे वार्ता .com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. श्री स्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्री स्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्री स्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता .com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता .com. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाण्यातून संजय केळकर आणि एकनाथ शिंदे यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. भारतीय जनता पक्षानं आज आपली पहिली यादी जाहीर केली असून या पहिल्या यादीत संजय केळकर यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेनं ठाणे शहर मतदारसंघ मिळावा म्हणून प्रयत्न चालवले होते. या मतदारसंघातून नरेश म्हस्के निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र युतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा भारतीय जनता पक्षाकडेच कायम राहिली आणि पक्षानंही पुन्हा संजय केळकर यांनाच उमेदवारी दिली आहे. ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनाही अपेक्षेनुसार शिवसेनेनं पुन्हा उमेदवारी दिली आहे. एकनाथ शिंदे यांना उमेदवारी मिळणार याबाबत खात्रीच होती. ठाण्यामध्ये 25 वर्षात प्रथमच भगवा फडकवण्याचा मान एकनाथ शिंदे यांनी मिळवल्यानंतर पक्षात एकनाथ शिंदे यांचं वजन चांगलंच वाढलं होतं. एकनाथ शिंदे यांनी काही दिवस विरोधी पक्षनेते म्हणूनही काम पाहिलं होतं, त्यामुळे पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळणार याबाबत दुमत नव्हतं. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना भारतीय जनता पक्षाला 220 ते 240 जागा मिळतील असा विश्वास पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी औपचारिकपणे बोलताना शिंदे यांनी हा विश्वास व्यक्त केला. आदित्य ठाकरे यांच्या निवडणूक लढवण्याबाबत बोलताना त्यांनी ही योग्य गोष्ट असल्याचं सांगितलं. जिल्ह्यामध्ये किती जागा मिळतील असं विचारलं असता त्यांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील असं सांगितलं. आपण कशाच्या मागे धावत नाही, आपण आपलं काम करत राहायचं, त्याचं योग्य फळ मिळतं असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. थकीत कर्जाची वसुली करण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला घरात कोंडून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार ठाण्यात घडला आहे. मुंबईतील एका खाजगी वित्त संस्थेतून योगेश उदगिरे यांनी 5 लाखांचं कर्ज काढलं होतं. मात्र त्यांनी कर्जाची परतफेड न केल्यानं त्यांची थकबाकी वाढली होती. ही थकबाकी वसुली करण्यासाठी वित्तीय कंपनीचे अधिकारी श्रीकांत महिपाल रेड्डी हे रविवारी त्यांच्या घरी आले होते. तेव्हा टोलवाटोलवी करून त्यांनी हप्ते पुढील हप्त्यात भरतो असं सांगितल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशावरून श्रीकांत यांनी योगेश यांना धनादेश देण्यास सांगितलं. तेव्हा योगेश याने सोसायटीत CCTV कॅमेरे असून आपल्याकडे पैसे मागण्यासाठी आल्याचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी त्यांना दिली आणि घरात कोंडून निघून गेले. तब्बल तासाभरानं परतलेल्या योगेशनं पोलिसात गुन्हा दाखल केल्याचं सांगून श्रीकांत यांनाच पोलीस ठाण्यात नेऊ लागले. पण सोसायटीच्या आवारातच पोलीस भेटल्यानं त्यांनी घडलेली हकीकत सांगून योगेश यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. प्लॅस्टिक बंदीच्या पार्श्वभूमीवर प्लॅस्टिकला पर्याय म्हणून कागदी आणि कापडी पिशव्या बनवण्याच्या उद्योगाला महिलांनी प्राधान्य द्यावं याकरता ठाणे महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मार्गदर्शन शिबिराला बचत गटातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
या शिबिरात सर्व महिलांना प्लास्टिक न वापरण्याची शपथ देण्यात आली. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्तानं केंद्र सरकारतर्फे राबवल्या जात असलेल्या स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत शहरभर स्वच्छतेचे विविध उपक्रम राबवले जात आहेत. प्लास्टिकला पर्याय म्हणून कागदी आणि कापडी पिशव्या बनवण्याच्या उद्योगाला महिलांनी प्राधान्य द्यावं, तसंच कागदी आणि कापडी पिशव्यांचा वापर जास्त करावा याबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराई पासून मुक्तता मिळवा. डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिवाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञान युक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. अंधेरी रेल्वे पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक धनाजी राऊत यांनी काल आत्महत्या केली. वर्तकनगरमधील दोस्ती रेंटल इमारतीमध्ये राऊत राहत होते. ठाण्यातील निर्जन स्थळी त्यांचा गळफास लावलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. त्यांच्याजवळ कोणतीही चिठ्ठी न आढळल्यानं त्यांच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत पोलीस तपास करत आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या 150व्या जयंतीनिमित्तानं उद्या स्वच्छ भारत हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. या दिवसाचं औचित्य साधत स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात प्लास्टिक कचरा गोळा करण्यासाठी महाश्रमदान करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते लोणाड ग्रामपंचायतीत होणार आहे. या कार्यक्रमादरम्यान लोणाड येथील शाळेत सॅनिटरी नॅपकिन डिस्पोजल मशीन बसवण्यात येणार आहे. तसंच प्लास्टिक बंदी व्हावी यासाठी कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात येणार आहे. तसंच शाळेतील मुलांची स्वच्छता दिंडीही काढण्यात येणार आहे. हा उपक्रम जिल्ह्यातील कल्याण, अंबरनाथ, मुरबाड, भिवंडी आणि शहापूर या 5ही तालुक्यातील ग्रामपंचायत स्तरावर होणार आहे. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ अखेर भारतीय जनता पक्षाच्याच वाट्याला गेला आहे. हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी शिवसेनेची मागणी होती. या विरोधात पदाधिकाऱ्यांनी दंडही थोपटले होते. मात्र शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीच्या जागा वाटपात कल्याण पूर्व मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला गेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये कल्याण पूर्व आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघांची निर्मिती झाली होती. कल्याण महापालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व आहे. मात्र हा मतदारसंघ अद्याप तरी शिवसेनेला आपल्याकडे खेचता आलेला नाही. कल्याण पूर्वचे विद्यमान आमदार गणपत गायकवाड हे अपक्ष म्हणून या मतदारसंघातून निवडून आले आहेत. आता भारतीय जनता पक्षानं गणपत गायकवाड यांनाच अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता गणपत गायकवाड प्रथमच कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. या निवडणुकीचा निकाल काय लागतो याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागून राहिलंय. समूह विकास योजनेमध्ये काही त्रुटी असतील तर त्या जरूर दूर करूया. जे या योजनेसंदर्भात आक्षेप घेत आहेत त्यांनीही सकारात्मक सूचना जरूर कराव्यात असं आवाहन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ठाण्यातील अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासासाठी समूह विकास योजना लागू केली असून या योजनेत दिशाभूल केली जात असल्याचा आरोप काही संघटनांनी केला होता. त्या पार्श्वभूमीवर आयोजित सभेत बोलताना शिंदे यांनी हे आवाहन केलं. प्रत्येक पावसाळ्यात धोकादायक इमारती कोसळून माणसं मरतात. यामुळे कित्येकांचे संसार उघड्यावर आले आहेत. जीवितहानी होऊ नये म्हणून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेल्या कुटुंबांना अद्याप हक्काचं घर मिळालेलं नाही.
ते मिळावं याकरता समूह विकास योजना राबवली जात असून गैरसमजामुळे ही योजना न झाल्यास एकमेव संधी आपल्या हातातून निघून जाईल असं शिंदे यांनी सांगितलं. आपण तुमच्यातलेच असून कधीही दगाबाजी करणार नाही असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिला. या योजनेला आक्षेप घेणारी मंडळीही या सभेला उपस्थित होती. शिंदे यांनी त्यांच्या आक्षेपाचा उल्लेख करून काही त्रुटी असतील तर दूर करू, रहिवाशांसाठी जे काही चांगलं करता येईल ते आपण मिळून करूया, आपल्या सूचनांचे स्वागतच आहे असं जाहीरपणे सांगितलं. दरम्यान ठाणे मतदाता जागरण अभियानानं समूह विकास योजनेला असलेले आक्षेप कायम असून मालकीच्या हक्काचं घर, हमीपत्र आणि त्रिपक्षी करार या आणि इतर मागण्या कायम असल्याचं अभियानाचं म्हणणं आहे. मात्र चर्चा करायला आमचीही तयारी असल्याचं अभियानाचे संजीव साने यांनी सांगितलं. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणेवार्ता.com. ठाणेवार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणेवार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला ठाणेवार्ता@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे शहर मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडेच, केळकरांना पुन्हा उमेदवारी. विधानसभा निवडणुकीत 220 ते 240 जागा मिळण्याचा एकनाथ शिंदे यांना विश्वास. आणि समूह विकास योजनेत त्रुटी असल्यास दूर करण्याची पालकमंत्र्यांची तयारी. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आम्हाला ठाणेवार्ता@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. तसंच आमच्या फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनेलला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.